फ्रेंड्स, सगळ्यांचे स्वागत आहे आपली माणसं या चॅनलमध्ये। तर आज आपण इंद्रायणी तांदळाचा खिचडी भात कसा बनवायचा हे पाहणार आहोत। तर इंद्रायणी तांदळाचा खिचडी भात करण्यासाठी सर्वप्रथम आपण 3 चमचे तेल कुकरमध्ये टाकून घेणार आहोत। तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यात 1/2 चमचा मोहरी, 1/2 चमचे जिरे, 2 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि कांदा टाकून घेणार आहोत। कांदा लवकर लाल होण्यासाठी आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहोत। कांदा व्यवस्थित लाल झाल्यानंतर त्यामध्ये आपण 2 चमचे मिरची पावडर, 2 चमचे गरम मसाला, 1 चमचा हळदी पावडर आणि 1 चमचा धने पावडर ॲड करून घेणार आहोत। मिश्रण व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आपण बटाटा, फ्लावर, वाटाणे आणि टोमॅटो व कोथिंबीर ॲड करून घेणार आहोत। मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 तांब्या पाणी ॲड करून घेणार आहोत। पाहू शकता तुम्ही आता इथे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। आता त्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेले इंद्रायणी तांदूळ टाकून घेणार आहोत आणि कुकरचे झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या याच्या। इथे तयार आहे आपला इंद्रायणी तांदळाचा खिचडी भात। थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।